नमस्कार मित्रांनो, मी सौरभ तुमचं गाथामध्ये स्वागत करतो. आज आपण बघणार आहे पार्ट 3. कशाचं बघणार आहे? करंट इलेक्ट्रिसिटीचा पार्ट 3 बघणार आहे. आजच्या पार्टमध्ये परत 3 महत्त्वाचे टॉपिक आहेत. सगळ्यात पहिले सिम्बॉल्स फॉर द कंपोनेंट ऑफ एन इलेक्ट्रिक सर्किट, त्यानंतर कंडक्टर्स काय आहेत, त्यानंतर इन्सुलेटर काय आहेत. जसं की लास्ट लेक्चरमध्ये इन द प्रिव्हियस लेक्चर मी तुम्हाला सांगितलं होतं व्हॉट डू वी मीन बाय इलेक्ट्रिक सर्किट अँड व्हॉट डू वी मीन बाय इलेक्ट्रिक सर्किट. आणि इलेक्ट्रिक सर्किट सांगताना मी तुम्हाला सांगितलं होतं इलेक्ट्रिक सर्किट इज बेसिकली अ फिगर which is shown with the help of some symbols of the component which are connected in the circuit. So त्या सिम्बॉल बद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. सिम्बॉल काय आहेत, सिम्बॉलचे नाव आणि युजेस ऑफ दी सिम्बॉल. ठीक आहे. सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट टॉपिक, सिम्बॉल्स फॉर द कंपोनेंट इन एन इलेक्ट्रिक सर्किट. So here are some of these symbols and the name of those symbols, and I will also explain you the use of each of them. ठीक आहे. So let's start with the first one, that is electric cell. हा सिम्बॉल इलेक्ट्रिक सेलचा आहे. ठीक आहे, इलेक्ट्रिक सेल आहे. ओके, अँड व्हॉट इज द यूज ऑफ इलेक्ट्रिक सेल? टू अप्लाय द इलेक्ट्रिक पोटेन्शियल अक्रॉस द टू द टू एंड्स ऑफ द कंडक्टर. ठीक आहे. दिस इज बॅटरी. हा बॅटरीचा सिम्बॉल आहे. बॅटरी इज बेसिकली number of cells connected together. Battery is basically number of cells connected together. What is use of the battery? To apply the larger potential difference across the conductor. ठीक है. Third one is the open tap key. This is the symbol for the open tap. The use of open tap key is to stop the flow of current. The use of open tap key is to stop the flow of the current. Next one is closed tap key. This is the symbol of the closed tap key. And what is use of closed tap key? क्लोज टॅप कीचा यूज काय? टू स्टार्ट द फ्लो ऑफ द करंट. ह्याचा यूज काय? करंट फ्लो स्टार्ट करण्यासाठी हा सिम्बॉल वापरला जातो. ओपन टॅप की कशासाठी वापरला जातो? टू स्टॉप द फ्लो ऑफ करंट. म्हणजे करंट फ्लो आहे तो जो स्टॉप करण्यासाठी हा सिम्बॉल वापरला जातो. त्यानंतर कनेक्टिंग वायर्स डिनोटेड बाय द स्ट्रेट लाईन. कनेक्टिंग वायर्स काय असतात? कनेक्टिंग वायर्स आर यूज टू कनेक्ट डिफरंट कंपोनेंट्स. ठीक आहे. जे वेगवेगळे कंपोनेंट्स होते इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मागच्या लेक्चरमध्ये दाखवले होते, त्या कंपोनेंट्सला जॉईन करण्यासाठी जे वापरलं जातं त्याला आपण म्हणतो कनेक्टिंग वायर्स. दिस इज क्रॉसिंग वायर. क्रॉसिंग वायर इज डिनोटेड बाय दिस. दी यूज ऑफ दिस सिम्बल इज टू डिनोट दी क्रॉस ऑफ दी वायर विच आर नॉट कनेक्टेड. म्हणजेच काय, समजा 2 वायर आहेत कनेक्टिंग वायर जे क्रॉस होतात ते, बट जे कनेक्टेड नाही आहेत, मग त्यांना कसं दाखवणार आहे आपण इलेक्ट्रिक सर्किटमध्ये? या सिम्बॉलने डिनोट करणार आहे. ठीक आहे, या सिम्बॉलने डिनोट करणार आहे. त्यानंतर येणार आहे लाईट बल्ब. काय येणार आहे त्यानंतर? लाईट बल्ब. लाईट बल्ब इज बेसिकली यूज टू टेस्ट द फ्लो ऑफ करंट. लाईट बल्ब इज यूज टू टेस्ट द फ्लो ऑफ करंट. म्हणजेच काय, समजा इलेक्ट्रिक करंट फ्लो करत आहे कनेक्टिंग वायरमधनं किंवा कंडक्टरमधनं, तर आपल्याला कसं कळणार इलेक्ट्रिक करंट फ्लो करतोय किंवा नाही करतोय? आपण इलेक्ट्रिक सर्किटमध्ये बल्ब लावायचा. ठीक आहे, लाईट बल्ब लावायचा. If the bulb glows, it means the electric current is flowing, and if bulb does not glow, then we can conclude that the electric current is not flowing. म्हणजे जर बल्ब ग्लो झाला तर आपल्याला काय कळेल? करंट फ्लो होतोय. आणि जर बल्ब ग्लो नाही झाला तर काय कळेल आपल्याला? करंट फ्लो होत नाहीये. ठीक आहे. नेक्स्ट वन इज रेजिस्टन्स. काय नेक्स्ट वन? रेजिस्टन्स. रेजिस्टन्सचा सिम्बॉल असा आहे. अँड रेजिस्टन्स, यूज ऑफ द रेजिस्टन्स इज टू कंट्रोल द फ्लो ऑफ करंट. रेजिस्टन्स काय करतो? जो फ्लो ऑफ करंट आहे त्याला कंट्रोल करतो. कळलं तुम्हाला? त्याला काय करतो? कंट्रोल करतो. सो बेसिकली रेजिस्टन्स इज यूज टू कंट्रोल द फ्लो ऑफ द करंट. व्हेरिएबल रेजिस्टन्स. हा काय? व्हेरिएबल रेजिस्टन्स. व्हेरिएबल रेजिस्टन्स म्हणजे काय? व्हेरिएबल रेजिस्टन्स म्हणजे टू चेंज द रेजिस्टन्स, टू चेंज द व्हॅल्यू ऑफ रेजिस्टन्स ॲज पर रिक्वायर्ड. म्हणजे ह्याच्यात काय होतं, एक स्पेसिफिक व्हॅल्यू असेल रेजिस्टन्सची, बट ह्याच्यात काय आपल्याला रेजिस्टन्सची व्हॅल्यू कमी जास्त करता येते. ठीक आहे. ती जशी आपल्याला हवी आहे तशी आपण चेंज करू शकतो. ठीक आहे. टू कंट्रोल दी व्हॅल्यू ऑफ रेजिस्टन्स अँड देन कंट्रोल दी फ्लो ऑफ रेजिस्टन्स. कळलं? व्हेरिएबल रेजिस्टन्सचा यूज टू चेंज दी व्हॅल्यू ऑफ दी रेजिस्टन्स आणि त्यानंतर टू कंट्रोल दी फ्लो ऑफ करंट. ठीक आहे. पुढं ॲमीटर. ॲमीटरचा सिम्बॉल आहे असा, ए डिनोट केला जातो सर्कल, इकडं प्लस आणि मायनस. ठीक आहे. वाय डू वी यूज ॲमीटर? ॲमीटर इज यूज टू मेजर दी करंट फ्लोइंग थ्रू दी कंडक्टर. ॲमीटर यूज टू मेजर दी करंट फ्लोइंग थ्रू दी कंडक्टर. एका कंडक्टरमधून किती करंट फ्लो करतोय तो ॲमीटर मोजतो. ठीक आहे. देन लास्ट वन इज वोल्ट मीटर. दिस इज द सिम्बॉल ऑफ वोल्ट मीटर. हा वोल्ट मीटरचा सिम्बॉल आहे. वोल्ट मीटर कशासाठी वापरतो? वोल्ट मीटर आर यूज टू मेजर दी पोटेन्शियल डिफरन्स अक्रॉस द टू एंड ऑफ दी कंडक्टर. कळलं? पोटेन्शियल डिफरन्स किती आहे तो मेजर करण्यासाठी आपण वोल्ट मीटर वापरतो. कळलं तुम्हाला?
त्यानंतर आहे दुसरा टॉपिक कंडक्टर्स. कंडक्टर्स काय असतील कंडक्टर्स आता? सो बेसिकली कंडक्टर्स आर दी मटेरियल्स और दी सबस्टन्सेस. नीट आहे का? ठीक आहे. Conductors are the materials or the substances which allows electricity to flow through them. Why do they allow electricity to flow through them? Because conductor usually have very low resistance. Conductor काय आहेत? कंडक्टर एक असे सबस्टन्स किंवा मटेरियल आहेत जे इलेक्ट्रिसिटीला फ्लो करण्यासाठी, त्यांच्यामधून इलेक्ट्रिसिटी फ्लो करण्यासाठी अलाव करतात. ठीक आहे. इलेक्ट्रिसिटीला त्यांच्यामधून फ्लो करण्यासाठी अलाव करतात. का अलाव करतात? कारण की कंडक्टरमध्ये खूप लो रेजिस्टन्स खूप कमी असतो कंडक्टरमध्ये. कळलं तुम्हाला? रेजिस्टन्स जर कमी असेल म्हणजेच काय? रेजिस्टन्स जर कमी असेल म्हणजे जास्तीत जास्त अमाऊंट ऑफ इलेक्ट्रिसिटी किंवा इलेक्ट्रिक करंट त्यातनं फ्लो होणार आहे. कळलं? कंडक्टर काय? कंडक्टर आर दी मटेरियल ऑर दी सबस्टन्सेस विच अलाउज इलेक्ट्रिसिटी टू फ्लो थ्रू देम. तसंच व्हॉट डू वी मीन बाय इन्सुलेटर? इन्सुलेटर्स आर दी मटेरियल्स और दी सबस्टन्स विच डू नॉट अलाउ दी इलेक्ट्रिक करंट टू फ्लो थ्रू देम. म्हणजे इन्सुलेटर एक असे सबस्टन्सेस किंवा मटेरियल आहेत जे इलेक्ट्रिक करंटला त्यांच्यामधून फ्लो करायला अलाव करत नाही. वाय डू दे डू नॉट अलाउ टू फ्लो द इलेक्ट्रिक करंट थ्रू देम? बिकॉज इन्सुलेटर्स हॅव एक्स्ट्रीमली हाय रेजिस्टन्स. जसं कंडक्टरमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, कंडक्टरमध्ये जी रेजिस्टन्सची व्हॅल्यू असते ती खूप छोटी असते, म्हणून जास्तीत जास्त अमाऊंट ऑफ करंट जातो. पण इन्सुलेटरमध्ये त्याचे एक्झॅक्टली ऑपोजिट असते. इन्सुलेटरमध्ये काय असतो? रेजिस्टन्स एवढा जास्त असतो की तो करंटला घुसूच देत नाही आतमध्ये. म्हणजे कळलं तुम्हाला? करंटला तो घुसूच देत नाही. तो कम्प्लिटली रेजिस्ट करतो करंटला. कम्प्लिटली रेजिस्ट करतोय म्हणजे कम्प्लिटली थांबवतोय. कोणाला? करंटला. ठीक आहे. दॅट इज इन्सुलेटर. कळलं तुम्हाला? सगळ्यात पहिले सिम्बॉल्स कळले सगळे. दीज सिम्बॉल्स आर युजली यूज while drawing इलेक्ट्रिक सर्किट. या सिम्बॉल्स इलेक्ट्रिक सर्किट ड्रॉ करताना तुम्हाला लागणार आहेत. प्रत्येक सिम्बॉलचे यूज पण सांगितलं. त्यानंतर कंडक्टर काय तेही सांगितलं आणि इन्सुलेटर काय ते पण सांगितलं. ठीक आहे. सो आजचा पार्ट आपण इथंच थांबूयात. मला माहिती हा छोटा असेल पार्ट, बट ठीक आहे, छोटा आहे बट खूप महत्त्वाचे टॉपिक्स होते. ठीक आहे. सो हा पार्ट आपण इथंच थांबूयात. तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी नेक्स्ट पार्ट घेऊन येईल. अजून इंटरेस्टिंग असेल त्याच्यात आपण मोस्टली सिरीज अँड पॅरल कॉम्बिनेशन बघू रेजिस्टर्सचे. ठीक आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.